आज मी शाकाहारी थाळी बनवते. तर ह्या शाकाहारी थाळीमध्ये टोमॅटोची आमटी केलेली आहे, कच्च्या टोमॅटोची भाजी केलेली आहे, कांदा टोमॅटोची कोशिंबीर, मस्त असं फोडणीचं ताक आणि मी सांडगे भाजलेले आहेत इथे. चला तर मग पटापट रेसिपीला सुरुवात करते. पहिल्यांदा मी भाजी बनवणार आहे. तर इथे कच्च्या टोमॅटोची भाजी बनवते. तर मी इथे टोमॅटो काढून घेते कच्चे. हे जे कच्चे टोमॅटो आहेत ना, हे थोडेसे आंबटसर चवीचे असतात. त्यामुळे याची भाजी खूप छान होते. तर इथे मी 7 टोमॅटो काढून घेतलेले आहेत. कमीत कमी 5 ते 6 माणसांनी ही भाजी पुरणार 6 टोमॅटोची. कारण आतमध्ये बटाटा पण घालायचा असतो. तर टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेत आणि अशा पद्धतीने चिरून घ्यायचे आहेत. आपल्याला ज्या पद्धतीने फोडी करायच्या त्या पद्धतीने करू शकतो. पण मी हे असे उभे कापून घेतलेले आहेत. जसं टोमॅटो चिरलाय ना, तशाच फोडी मी बटाट्याच्या सुद्धा करून घेते आणि आता फोडणीला घालायला घेते भाजी. तर इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घालून घेते. तेलावर मोहरी घातलेली आहे. मोहरी छान फुटल्यानंतर आतमध्ये हिंग घालायचा आहे. त्याच्यानंतर इथे कढीपत्ता घातलेला आहे वर आणि इथे मी थोडा कांदा घालतीये. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. थोडासा असा रंग चेंज झाला पाहिजे. मग त्याच्यावर इथे मी आलं घातलेलं आहे. कांद्यावर आलं घातल्यानंतर व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आणि आल्यामुळे छान अशी चव येते भाजीला. थोडंसं कांद्याबरोबर परतून घेतल्यानंतर इथे मी बटाटे आणि टोमॅटोची फोडी घालून घेतलेल्या आहेत आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतेय. वर आता झाकण ठेवून एक वाफ काढून घेतेय. इथे छान अशी वाफ आलेली आहे एक. त्याच्यानंतर इथे ढवळून घ्यायचं. त्याच्यावर मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. मिरची पावडर घातलेली आहे. थोडीशी हळद घालायची आहे आणि इथे गूळ घातलेला आहे. आंबट गोड अशी छान होते ही भाजी. पुन्हा एकदा मिक्स करून घेतलंय आणि वर झाकण ठेवून आता शिजवून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी. आतमध्ये पाणी वगैरे घालायची गरज पडत नाही. व्यवस्थित अशी ही वाफेवरच शिजते भाजी. इथे चेक करून बघायचं. इथे बटाटा व्यवस्थित असा शिजलेला आहे. इथे मी थोडीशी अशी वर कोथिंबीर घातली आहे आणि खोबरं घातलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून आता एक वाफ काढून घेते म्हणजे खोबरं खराब होणार नाही. आणि इथे माझी टोमॅटोची भाजी बनवून तयार झालेली आहे. आंबट, गोड, तिखट अशी. आता मी टोमॅटोची आमटी करायला घेतेय. तर इथे पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत. हे चिरून घ्यायचे आहेत. आपल्याला हे मिक्सरमध्येच लावायचे आहेत. त्यामुळे एकदम बारीक असे चिरायची गरज नाही. तिथे मी सगळे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. आतमध्ये आलं घालून घेतलेलं आहे. लसणाच्या 7-8 पाकळ्या घातलेल्या आहेत. त्यानंतर हळद घालतीये. 2 चमचे धणे घातलेले आहेत. इथे 7 ते 8 मिरीचे दाणे घातलेले आहेत आणि मिरची पावडर घातली आहे 1 चमचा भरून. वर ओलं खोबरं घालतीये. इथे मी 4 चमचे घातलेलं आहे ओलं खोबरं आणि हे सगळं बारीक असं वाटून घेते मिक्सरमध्ये. छान असं वाटण तयार झालेलं आहे. आता मी आमटी फोडणीला घालतीये टोमॅटोची. तर इथं पहिल्यांदा तेल गरम झाल्यावर त्याच्यावर मोहरी घातलेली आहे. वर हिंग, कढीपत्ता घातलेला आहे आणि हे जे वाटण आहे ते वर ओतून घेतेय. वर मी पाणी घालून घेतेय. ज्या प्रमाणामध्ये आमटी आपल्याला पातळ हवी ना, त्या प्रमाणामध्ये इथे पाणी घालून घ्यायचं. त्याच्यानंतर इथे गूळ घालतीये आमटीत. 1 चमचाभर गूळ घातलेला आहे. चवीप्रमाणे इथे मीठ घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. मी ही भाताबरोबर आमटी बनवलेली आहे. त्यामुळे थोडीशी अशी जाडसर आमटी बनवलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी पातळ आमटी केली तरी चालू शकतं. पण मी इथे कोथिंबीर घातलेली आहे आणि इथे माझी आमटी बनवून टोमॅटोची तयार झालेली आहे. याला टोमॅटोचं सारसुद्धा म्हणतात. आता इथे मी कांदा टोमॅटोची कोशिंबीर करतेय. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. बारीक असा पिकलेला टोमॅटो आहे हा. मध्ये हिरवी मिरची एक बारीक चिरून घातलेली आहे. त्याच्यानंतर इथे बारीक चिरून कोथिंबीर घातलेली आहे. कांदा बारीक असा चिरून घातलेला आहे आतमध्ये आणि खोबरं घालतेय. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे इथे आणि वर मी दही घालून घेतलेलं आहे. मी इथे साखर वगैरे घातलेली नाहीये. आवडत असेल तर आतमध्ये घातली तरी चालू शकते. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतेय आणि इथे माझी टोमॅटोची कोशिंबीर बनवून तयार झालेली आहे.
आता मी फोडणीचं ताक बनवते आहे. तर त्याच्यासाठी एका पातेल्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेलावर मोहरी घातलेली आहे. मोहरी छान फुटल्यानंतर आतमध्ये जिरं घातलेलं आहे, हिंग घातलाय, वर कढीपत्ता घातलेला आहे, फोडणीवर बारीक चिरलेली मिरची घातलेली आहे एक, आणि ह्या फोडणीवर मी इथे ताक ओतून घेते. हे ताक घरात बनवलेलं आहे आणि ताक ओतल्यानंतर आतमध्ये फोडणीवर गॅस बंद करून घेतलेला आहे. इथे चवीप्रमाणे मीठ घालून घेते आतमध्ये, आणि इथे माझं फोडणीचं ताक बनवून तयार झालेलं आहे. आता इथे मी तोंडी लावण्यासाठी सांडगे भाजून घेते. हे जे सांडगे आहेत हे घरी बनवलेले आहेत, पण बाजारात सुद्धा सहज उपलब्ध होतात. खूप छान असे लागतात. वाळवणीच्या पदार्थामध्ये येतात हे सांडगे. तर इथे मी सांडगे पण भाजून घेतलेले आहेत आणि इथे माझी पूर्ण थाळी बनवून तयार झालेली आहे शाकाहारी. तर आजची माझी शाकाहारी थाळी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा. खाली हाईप बटन दिलेलं आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी आरतीज किचनला सबस्क्राईब करा. थँक्यू.